अगं मैत्रिणींनो, ऐकलं का? नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी द एम्स किचनला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. आणि तुम्ही माझ्या जर गेले व्हिडिओ पाहिले असतील तर कमेंट बॉक्समध्ये त्याच्या प्रतिक्रिया कळवा. तर आपण साहित्य बघूया. 2 वाटी बारीक चिरून घेतलाय कोबी, धुवून स्वच्छ घेतलाय, किसून घ्यायचा नाही. कोबी किसला की त्याला पाणी सुटते. 1 मोठा कांदा बारीक चिरून, 1 चमचा टोमॅटो केचप सॉससाठी पण घेतला आहे आणि आपण जे सारण भिजवणार आहे त्यासाठी पण घेतलेलं आहे. 2 चमचे सोया सॉस, 3 चमचे मैदा, 3 चमचे कॉर्नफ्लोअर, 1 शिमला मिरची उभी काप चिरून, गार्निशिंगसाठी पाथ, तांदळाचे पीठ 1 चमचा. हे आपण कोबी मंचुरियन क्रिस्पी होण्यासाठी वापरणार आहेत. तुम्ही जर शिळा भात उरला असेल तोही वापरला तरी चालतो. चवीनुसार मीठ, 1 चमचा लाल तिखट, अद्रक आणि लसणाची पेस्ट, तळण्यासाठी तेल. सॉस करताना लसणाचे बारीक चिरलेले काप आणि 1 इंच अद्रक बारीक चिरून. तर चला आपण आता कोबी मंचुरियन बनवूया. 2 वाट्या कोबी चिरून घेतलेला आहे, तो आपण एका ताटात टाकूया. 1 कांदा बारीक चिरलेला, कॉर्नफ्लोअर 3 चमचे, मैदा 3 चमचे. तिखट कसं पाहिजे त्याच्यानुसार टाकायचं. अर्धा चमचा तिखट, लाल तिखट, आणि तांदळाचे पीठ 1 चमचा. ह्यानी मंचुरियन एकदम क्रिस्पी होतात. चवीनुसार मीठ, आणि सॉसमध्ये पण मीठ असतं त्यामुळे त्यानुसार आपण टाकायचं. 1 चमचा अद्रक आणि लसणाची पेस्ट, 1 चमचा टोमॅटो केचप. तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालतं. आपण परत सॉसमध्ये टाकणारच आहे. 1 चमचा सोया सॉस. तर आता आपण त्याला मिक्स करून घेऊया. पाण्याचा वापर बिलकुल करायचा नव्हता. शिमला मिरचीचे बारीक काप करून टाकू शकता. बघा ओलसरपणा यायला लागला की नाही. जास्त जर ओलसरपणा येत असेल ना तर आणखीन 2 चमचे मैदा आणि 2 चमचे कॉर्नफ्लोअर टाकायचं. बाहेर चायनीज सेंटरमध्ये भेळ मिसळीचे तेल असते. सगळ्यांना मंचुरियन आवडतात. मला तर मंचुरियन म्हणलं की हा तोंडाला पाणी सुटते एकदम. स्टॉलमध्ये किंवा चायनीज सेंटरमध्ये अजिनोमोटो वापरतो. अजिनोमोटो हा शरीराला घातक असतो. आपण घरी गरमागरम करून खाऊ शकतो. बघा असं मळत मळत जायचं, त्याला पाणी सुटतं. पाणी जर जास्त सुटलं तर 2 चमचे मैदा आणि 2 चमचे कॉर्नफ्लोअर टाकायचं. आपण आता हे मळून झालेले आहे, त्याचे छोटे छोटे अशा प्रकारे आपण गोल गोल बॉल छोटे छोटे करून घेतले आहेत. जास्त चिकट वाटत असेल तर थोडंसं पाण्याचा किंवा तेलाचा हात घेऊन छोटे छोटे बॉल असे करून घेऊया. तर तेल तापलं आहे, तेलात आपण बॉल टाकूया. आपण पलटी मारून घेऊया. तर असे छान क्रिस्पी दोन्ही बाजूनी. किती छान कलर आलाय बघा बरं. तांदळाच्या पिठाने किंवा आपण भात जर शिळा उरला असेल तर कधी कधी कोबी असतो घरी, सगळं साहित्य असतं मंचुरियनचं.
अशा वेळेस मग उरलेला शिळा भात छोटी वाटी जरी कुस्करून टाकला तरी मंचुरियन छान होतात. त्याच्यातून भाज्या पण मिळतात. मुलांना कोबीची भाजी कधी कधी आवडत नाही, मग असे मंचुरियन करून जरी आपण पोटात खाऊ घातले तरी पौष्टिक अन्न जातं. थोडंसं म्हणजे फ्राय असतं. जर तुम्हाला जास्त तेल नको असेल, तेलकट वगैरे, तर आपण आप्पे पात्र जर आहे ना आपल्याकडे, आप्पे पात्र असेल त्यात आपण काय करायचं, आप्पे पात्राला तेल लावून तसेच गोळे शॅलो फ्राय करून घ्यायचे आप्प्यासारखे. बघा किती छान कलर आला आहे. तर आपण टिश्यू पेपरवर ते काढून घेऊया. सोनेरी रंगावर बॉल तळून झाले आहेत. आता आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊया आणि सॉस करायला घेऊया. आपण सॉस बनवूया. तर 2 चमचे तेल टाकले आहे मी कढईमध्ये. तापले की आपण बारीक चिरलेला लसूण आहे तो टाकूया. मंचुरियनला अद्रक आणि लसणाचाच फ्लेवर येते, खूप छान लागतं. अद्रक टाकूया. शिमला मिरची उभी कापलेली, आणि 1 चमचा सोया सॉस टाकूया. परतून घेऊया. आणि 1 चमचा कॉर्नफ्लोअर आणि पाण्यामध्ये मिक्स करून त्याची पेस्ट बनवलेली आहे मी, ते पण टाकूया. ते 1 मिनिट शिजवून घेऊया आपण. तुम्हाला घट्ट वाटलं तर थोडं तुम्ही पाणी घाला. आता आपण त्यामध्ये बॉल टाकूया. जास्त वेळ बॉल परतायचे नाहीत, फक्त कोटिंग होईपर्यंत. जास्त वेळ जर बॉल परतले तर मऊ बॉल होतात. बघा कोटिंग किती छान आलं आहे आणि क्रिस्पी पण झाले आहे. तर आपण आता प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. गॅस बंद करून घेऊया. किती छान झाले आहेत बघा मंचुरियन, घरच्या घरी सोपी पद्धत. आणि वरून गार्निशिंगसाठी कांद्याची पात टाकूया. हे बघा किती सुंदर झाले आहे. आणि आपण टोमॅटो केचप बरोबर खाऊ शकतो, नुसते पण खाऊ शकतो. तुम्हाला पातळ जर ग्रेव्ही पाहिजे असेल तर पातळ पण पाणी टाकून ग्रेव्ही तयार करता येते. हे बघा, हे बघा, हे बघा. फेसबुक पेजला लाईक करा, मला इंस्टाग्रामला फॉलो करा. धन्यवाद.